नमस्कार, मी विवेक तामनकर. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यातल्या सासोली आणि आडाळे या भागातील काही शेतकऱ्यांना महसूल विभागाने नोटिसा बजावल्या आहेत आणि हा प्रश्न वादग्रस्त ठरला आहे. त्याचं कारण असं की सासोली आडाळे या भागातील काही सामायिक क्षेत्रामधील भूभागावर मोठ्या प्रमाणात खनिज उत्खनन केलं जात आहे आणि हे खनिज उत्खनन या ठिकाणचे खनिज माफिया करत आहेत. मात्र प्रशासनाने खनिज माफियांवर कारवाई करण्याऐवजी या ठिकाणच्या जमीन मालकांना चुकीच्या पद्धतीने नोटिसा बजावल्या आहेत असं येथील ग्रामस्थांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे या भागातील ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. विशेष म्हणजे या ठिकाणची खनिज उत्खनन कंपनी आणि ज्या लोकांचं सामायिक क्षेत्र आहे असे लोक यांच्यामध्ये न्यायालयीन लढा चालू आहे. असं असताना बेकायदेशीरपणे खनिज उत्खनन चालू आहे आणि या खनिज उत्खनन करणाऱ्या माफियांवर कारवाई करण्याऐवजी प्रशासन स्थानिक शेतकऱ्यांना नोटिसा बजावत आहे आणि हाच विषय संतापाचा ठरला आहे. येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी या संदर्भात उपोषणाचा इशारा दिला होता. त्यानंतर प्रशासन जागं झालं आणि या ठिकाणच्या अवैध पद्धतीने होणाऱ्या खनिज उत्खननाला रोखण्यासाठी समितीची स्थापना करण्यात आली. मात्र हा खनिज उत्खननाचा प्रकार अद्यापही थांबलेला नाही किंवा कोणतीही कारवाई झालेली नाही. रात्रीच्या अंधारामध्ये मोठ्या प्रमाणावर फोकलँड आणि जेसीबी मशीन घालून या भागातील खनिज बेकायदेशीर पद्धतीने उत्खनन केलं जातं, डंपरमध्ये भरलं जातं आणि त्याची पहाटेपर्यंत वाहतूक केली जाते. हा प्रश्न फार गंभीर बनलेला आहे आणि त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. चोर सोडून संन्याशाला फाशी अशा पद्धतीचा कारभार प्रशासनाचा या ठिकाणी चाललेला आहे. स्थानिक शेतकरी असं म्हणतात की खनिज उत्खनन करणाऱ्या बेकायदेशीरपणे खनिज उत्खनन करणाऱ्या खनिज माफियांवर कारवाई करा, शेतकऱ्यांवर कारवाई नको. शेतकऱ्यांनी अनेक वेळा महसूल विभागाकडे धाव घेतली, मात्र महसूल विभाग कोणताही लक्ष या ठिकाणी देत नाही असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या ठिकाणी महसूल विभागाने वेळीत लक्ष दिलं नाही तर स्थानिक नागरिकांचा आणि शेतकऱ्यांचा उद्रेक व्हायला वेळ लागणार नाही. याची दखल प्रशासनाने घेतली पाहिजे. तुम्ही पाहतात GNH.